त्याच्यानंतर बघा की लाईफ सायकलमध्ये त्या ठिकाणी आपण बघत होतो जे फुल्ली ग्रोन ग्रब्स आहे मेक a pupal cell inside the grain and the pupa is curved or a humpy in appearance and take 3 to 6 days to emerge as an adult. जी काही प्युपल स्टेज आहे तर ती प्युपल स्टेज त्या ठिकाणी जर बघितलं आपण प्युपा इज कर्व और हम्पी इन अपिअरन्स. ती जी काही प्युपल स्टेज आहे तर प्युपल स्टेज त्या ठिकाणी कशी असणारी थोडीशी कर्वड त्या ठिकाणी असणारी कर्व इन नेचरची असणारी और हम्पी इन अपिअरन्स अँड टेक 3 to 6 days टू इमर्ज ॲज अन अडल्ट. अडल्टमध्ये कन्वर्ट होण्यासाठी तिला किती दिवस लागतात ते 3 to 6 days त्या ठिकाणी लागतात ते. आणि 3 to 6 days नंतर त्या ठिकाणी काय होणार आहे ती प्युपा अडल्टमध्ये त्या ठिकाणी काय होणार आहे कन्वर्ट होणार आहे. द इमर्ज विबिल इमिजिएटली स्टार्ट ब्रीडिंग अँड गिव्ज राईज टू न्यू जनरेशन फॉर डिस्ट्रक्शन ऑफ ग्रेन. ती जी काही विबिल आहे तर ती इमिजिएटली त्या ठिकाणी काय करते ब्रीडिंग करायला त्या ठिकाणी सुरुवात करणार आहे आणि ती त्या ठिकाणी काय करते लगेच तिथं नवीन जनरेशन त्या ठिकाणी तयार करणार आहे. ती जी काही नवीन जनरेशन आहे तर ते त्या ठिकाणी त्या ग्रेनला डिस्टर्ब त्या ठिकाणी करणार किंवा ते जे ग्रेनचं त्या ठिकाणी काय करणार आहे डिस्ट्रक्शन त्या ठिकाणी करणार आहे. सेव्हरल जनरेशन आर पॉसिबल ड्युरिंग ए नॉर्मल स्टोरेज सीझन ऑफ ग्रेन्स अँड द अडल्ट लाईव्ह ऑन अन ॲव्हरेज फॉर 2 to 5 months. ती जी काय अडल्ट स्टेज आहे तर ही जवळजवळ 2 to 5 monthपर्यंत त्या ठिकाणी ते सर्वाईव्ह करत असतं. कंट्रोल मेजर त्या ठिकाणी जर बघितलं आपण ही जी काही राईस विबिल आहे तर याला आपण त्या ठिकाणी कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो. कंट्रोल मेजर त्याचे त्या ठिकाणी काय असणार आहे टू कंट्रोल द स्टोअर ग्रेन पेस्ट बोथ द कंट्रोल मेथड आर अडॅप्टेड दॅट इज द प्रिव्हेंटिव्ह अँड क्युरेटिव्ह. प्रिव्हेंटिव्ह मेथडमध्ये त्या ठिकाणी जर बघितलं आपण आफ्टर हार्वेस्टिंग ड्राय द grains in sunlight sufficiently so that the moisture content is reduced to less than 8% moisture because most of the store grain paste cannot multiply in a grain at such a percentage of moisture. म्हणजे हार्वेस्टिंग केल्याच्या नंतर जे काही गहू असेल किंवा जे काही वीट असेल किंवा राईस असेल किंवा मेज असेल तर यांना त्या ठिकाणी काय करायचं सनलाईटमध्ये त्या ठिकाणी ड्राय करण्यासाठी ठेवायचं. आणि सनलाईटमध्ये ड्राय करण्यासाठी ठेवल्याच्यानंतर जेणेकरून त्याच्यातलं जे काही मॉइश्चर आहे तर ही त्या ठिकाणी काय होईल कमी होईल. 8% मॉइश्चरपेक्षा जर कमी मॉइश्चर त्या ठिकाणी जर असेल तर तेव्हा त्या ठिकाणी काय होईल ती जी काही राईस विविल आहे तर ही त्या ठिकाणी त्या ग्रेन पेस्टवरती त्या ठिकाणी अटॅक करणार नाही किंवा ती जी काही ग्रेन फूड ग्रेन आहे तर त्याच्यावरती त्या ठिकाणी ते अटॅक करणार नाही. सनलाईटमुळे त्या ठिकाणी जे काही फूड ग्रेन आहे तर ही त्या ठिकाणी काय होणार आहे जी काही राईस विविल असेल तर किंवा जे काही पेस्ट असेल तर हे त्या ठिकाणी कमी होईल. आफ्टर ड्राईंग इन सनलाईट द ग्रेन स्टोअर इन न्यू गनी बॅग्स सो दॅट ग्रेन विल बी फ्री फ्रॉम इन्फेक्शन. ड्राईंग केल्याच्यानंतर सनलाईट खाली ड्राईंग केल्याच्यानंतर ते जे काही ग्रेन्स आहे तर त्याला न्यू गनी बॅगमध्ये त्या ठिकाणी फिलअप करून व्यवस्थित त्या ठिकाणी त्याला ठेवून द्यायचं. तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी जास्त इन्फेक्शन होणार नाही किंवा जे काही राईस विविल असेल सायटोफिलस ओरायझ असेल तर ही त्या फूड ग्रेनवरती जास्त अटॅक त्या ठिकाणी करणार नाही. का कारण सनलाईट खाली आपण त्याला व्यवस्थित त्या ठिकाणी ड्राईंग केलेलं असतं. यूज ऑफ नीम लीव्ज mercury mixing of ash powder of sweet flag rhizome किंवा grain in grains or smearing the grains with the plant oils are the indigenous practices used by rural people for protecting the store grain from the attack of different pests. म्हणजे वेगवेगळ्या पेस्टचा त्या फूड ग्रेनवरती त्या ठिकाणी किंवा स्टोअर ग्रेनवरती त्या ठिकाणी अटॅक होऊ नये म्हणून रुरल पीपल त्या ठिकाणी काय करतात की लिंबाच्या झाडाचे पानं असेल तर ते त्याच्यावरती त्या ठिकाणी टाकतात किंवा
लिंबाची झाडं लिंबाचे जो काही पाला आहे तर हा त्या धान्यांवरती त्या ठिकाणी टाकतात, किंवा मर्क्युरी मिक्सिंग ॲश असेल, मर्क्युरी असेल, मिक्सिंग ऑफ ॲश, पावडर ऑफ स्वीट फ्लॅग रायझोम असेल, तर ही त्याच्यावरती त्या ठिकाणी टाकतात ते. त्याच्यानंतर इफ द ओल्ड बॅग आर टू बी यूज दे शुड बी फ्युमिगेटेड विथ EDBR, इथिलीन डायब्रोमाइड ॲट 3 किलोग्राम पर 100 cubic for 5 to 7 days with the help of check the cross infestation, and it is also achieved by applying 5% BSC or 0.06% pyrethrum dust at 25 gram per square per meter, or spray of BSC, pyrethrum or malathion. The bags should then be stored in an insect free godown. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जर बघितलं आपण, द rat holes should be closed by filling them with cement or sand mixed with glass pieces. जे काही रॅटनी केलेली जी काही होल्स असेल तर त्याला त्या ठिकाणी सिमेंटच्या साह्यानं व्यवस्थित त्या ठिकाणी सिमेंट त्याच्यामध्ये त्या ठिकाणी फिलिंग करून किंवा सिमेंटला फिलअप करून त्या ठिकाणी रॅटनी क्रिएट केलेले जे काही होल्स असेल त्यांना व्यवस्थित त्या ठिकाणी बंद करून टाकायचं, किंवा सँड मिक्स विथ ग्लास पीसेस, फ्युमिगेटेड विथ गोडाऊन विथ EDBR. जे काही EDBR असेल याचं फ्युमिगेशन त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये करायचं, कारण आपण जे काही फूड ग्रेन्स आहे किंवा स्टोअर ग्रेन आहे तर हे मोस्टली त्या ठिकाणी मोठमोठे जे काही गोडाऊन आहे तर त्या गोडाऊनमध्ये त्या ठिकाणी किंवा कुठीमध्ये त्या ठिकाणी आपण त्याला स्टोअर करून ठेवत असतो, तर तिथे त्या ठिकाणी रॅटनी खूप मोठमोठे त्या ठिकाणी बीळ क्रिएट केलेले असतात, तर ते होल त्या ठिकाणी होल कमी करण्यासाठी तिथे आपण सिमेंटनी त्याला पूर्णपणे त्या ठिकाणी फिलअप केल्यामुळे त्या ठिकाणी जे काही पेस्ट आहे तर हे त्या ठिकाणी कमी होऊ शकते, किंवा रॅट त्या ठिकाणी तिथे कमी होऊ शकतं. EDBRचं एक फ्युमिगेशन त्या ठिकाणी त्या गोडाऊनमध्ये करायचं, स्प्रे विथ इन्सेक्टिसाइड विथ पायरिथ्रम मॅलाथिऑन और BSC टू अवॉइड द चान्स ऑफ कंटामिनेशन. जे काही इन्सेक्टिसाइड असेल किंवा पायरिथ्रम मॅलाथिऑन BSC पावडर असेल यांचे त्या ठिकाणी स्प्रे त्या गोडाऊनमध्ये त्या ठिकाणी करायचे, जेणेकरून कंटामिनेशन हे कमी होईल. क्युरेटिव्ह मेजरमध्ये त्या ठिकाणी जर बघितलं आपण, सिविंग अँड क्लिनिंग रिमूव्ह ऑल द स्टेजेस ऑफ पेस्ट. आफ्टर अबाव मेथड द ग्रेन मस्ट बी फॉलो बाय सनिंग, फ्युमिगेशन अँड सुटेबल फ्युमिगंट. ही त्या ठिकाणी करायचं, सनिंगमध्ये त्या ठिकाणी ठेवायचं किंवा फ्युमिगेशन त्या ठिकाणी करायचं किंवा सुटेबल फ्युमिगंट त्या ठिकाणी यूज करायचे. लार्वी अँड अडल्ट आर किल्ड बाय एक्सपोजिंग देम फॉर 48 hours to vapors of ethylene dichloride, carbon tetrachloride mixture under gas proof covers. Fumigation of infested grain with a methyl bromide is also effective and kills all stages of the pest including the eggs. म्हणजे या ज्या काही पेस्ट आहे तर याच्यामध्ये पेस्ट असेल, एग्ज असेल किंवा त्यांची लार्वी असेल, ऑल स्टेजेस असेल त्या ठिकाणी, तर हे आपण त्या ठिकाणी जे काही व्हेपर्स ऑफ इथिलीन डायक्लोराईड असेल किंवा कार्बन टेट्राक्लोराईड असेल, मिक्सचर अंडर गॅस प्रूफ कव्हर्स किंवा फ्युमिगेशन ऑफ इन्फेस्टेड ग्रेन्स विथ मिथाईल ब्रोमाइड इज ऑल्सो इफेक्टिव्ह. मिथाईल ब्रोमाइड जर आपण त्या ठिकाणी स्प्रे जर केलं तर त्याच्यामुळे त्या ठिकाणी ऑल स्टेजेस एगसहित त्या ठिकाणी काय होऊ शकते, किल होईल तिथे. तर हे आपण त्या ठिकाणी सायटोपिलिस ओरायझीबद्दल त्या ठिकाणी बघितलं, त्याची जे काही मार्क ऑफ आयडेंटिफिकेशन असेल, नेचर ऑफ डॅमेज असेल, त्याची लाईफ सायकल असेल, त्याच्यानंतर कंट्रोल मेजर असेल, तर हे आपण त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बघितलं. नेक्स्ट आहे त्या ठिकाणी पल्स बिटल. पल्स बिटलमध्ये त्या ठिकाणी जर बघितलं क्लास इन्सेक्ट आहे, ऑर्डर कोलेप्टेर आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये पण त्या ठिकाणी काय असतं, ही पण कशामध्ये येतं, बिटलमध्ये त्या ठिकाणी येणारे. फॅमिली ब्रुचिडी, जीनस कॅलोसोब्रुकस, स्पीसीज त्या ठिकाणी काय असणार त्यांची चायनीज
चायनिन्सिस कॉमन नेम त्या ठिकाणी जर बघितलं आपण पल्स बिटलचं तर ग्रामडोरा अँड मुंगडोरा असं त्याचं त्या ठिकाणी काय कॉमन नेम असेल. डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी जर बघितलं आपण त्यांचं ऑल ओव्हर इंडिया and many other countries not worldwide. This is a very important pest of various pulse crop in India, both in a field crop and in stores. तर ही जी काही पेस्ट असेल पल्स बिटल तर ही वर्ल्ड वाईड नाही आहे, तर मोस्टली ही इंडियामध्ये त्या ठिकाणी असणारी इंडिजिनस त्या ठिकाणी बघितली जाते. दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट पेस्ट ऑफ व्हेरियस पल्स क्रॉप इन इंडिया बोथ इन फील्ड क्रॉप्स अँड इन स्टोअर्स. होस्ट प्लांट जर बघितलं आपण हिचे कोणकोणत्या प्लांटवरती त्या ठिकाणी मोस्टली हे अटॅक करत असते. ग्राम असेल, पीज असेल, काऊ पीज असेल, लेंटाईल असेल, आरा असेल. तर ही जी काही प्लांट आहे तर ह्या प्लांटवरती जास्त करून ते अटॅक करत असतात. ते म्हणजे जे काही चवळी असेल, मूग असेल, उडीद असेल, तर हे जी काही डाळीचे प्रकार आहे तर ह्यांच्यावरती खूप जास्त त्या ठिकाणी काय करतात हे अटॅक करत असतात. त्याच्यानंतर अल्टरनेटिव्ह जर बघितलं आपण चिक पी, मेज, सोयाबीन, अदर पल्सेस यांच्यावरती पण ती खूप जास्त अटॅक करते. आयडेंटिफिकेशन मार्क जर बघितलं आपण तिचं पल्स बिटलचं तर पल्स बिटलची एक लाईफ सायकल त्या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला. एग, लार्वा, प्युपा अँड अडल्टचा डॉर्सल व्ह्यू आणि वेंट्रल व्ह्यू दोन्ही लॅटरल व्ह्यू त्या ठिकाणी दिलेले. याच्यामध्ये त्या ठिकाणी जर बघितलं आपण आयडेंटिफिकेशन मार्क्समध्ये द अडल्ट आर स्मॉल राऊंडिश चॉकलेट और ब्राऊन बिटल 4 mm लॉंग. 4 mm इतकी त्या ठिकाणी काय असणार ती लॉंग असणार आहे. देर आर डार्क मार्किंग ऑन द इलायट्रा अँड ए व्हाईट रेज स्पॉट ऑन द मिडल ऑफ द बॉडी. तर जे काही बिटल्स आहे तर त्या बिटलच्या बॉडीवरती त्या ठिकाणी डार्क मार्किंग त्या ठिकाणी प्रेझेंट असणारी इलायट्रावरती किंवा जो काही व्हाईट पोर्शन आहे त्या डार्क मार्किंग ऑन द इलायट्रा अँड द व्हाईट रेज स्पॉट ऑन द मिडल ऑफ द बॉडी. बॉडीचा जो काही मिडल पार्ट आहे त्याच्यावरती व्हाईट रेज स्पॉट त्या ठिकाणी प्रेझेंट असणारे. व्हेन ऑब्झर्व फ्रॉम अबव द बिटल प्रेझेंट ए हर्ट शेप ॲपिअरन्स विथ 2 आयव्हरी कलर स्पॉट्स इन द मिडल ऑफ द डॉर्सल साईड ऑफ द बॉडी. तर ते जे काही बिटल आहे व्हेन ऑब्झर्व फ्रॉम अबव जर आपण त्याला त्या ठिकाणी जर ऑब्झर्व जर केलं त्याची डायग्राम जर त्या ठिकाणी जर बघितली तर द बिटल प्रेझेंट ए हर्ट शेप ॲपिअरन्स. ते जे काही बिटल आहे तर त्या बिटलचा जो काही ॲपिअरन्स आहे तर हा त्या ठिकाणी कसा असणार आहे हर्ट शेप ॲपिअरन्स त्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतो. इथं जे काही बिटल्स आहे अडल्ट बिटल त्या ठिकाणी जर बघितला तर त्यांचा जो काही ॲपिअरन्स आहे हा त्या ठिकाणी कसा दिसतो आपल्याला हर्ट शेप ॲपिअरन्स त्यांचा आपल्याला त्या ठिकाणी बघायला भेटतो. विथ अ 2 आयव्हरी कलर स्पॉट इन द मिडल ऑफ द डॉर्सल साईड ऑफ इट्स बॉडी. म्हणजे त्या ठिकाणी काय 2 आयव्हरी कलरचे स्पॉट त्यांच्या डॉर्सल साईडला त्या ठिकाणी प्रेझेंट असणारे मिडल ऑफ द डॉर्सल साईड ऑफ इट्स बॉडी. ए बिटल हॅज ए कॉन्स्पिशियसली सॉलन ॲबडॉमिन. ते जे काही बिटल आहे तर त्या बिटलचं त्या ठिकाणी ॲबडॉमिनचा पार्ट जर बघितला आपण तर तो थोडा सोलन आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. कॉन्स्पिशियसली सोलन पार्ट त्या ठिकाणी दिसतो. द ग्रब इज व्हाईट. ती जी काही ग्रब आहे किंवा ती जी काही लार्वी आहे तर ती व्हाईट कलरची त्या ठिकाणी असणारी सिलेंड्रिकल असणारी किंवा फ्लिशी अँड रिंकल्ड फाउंड ऑलवेज इनसाइड द ग्रेन अँड इट हॅज ए ब्राऊन हेड. तिचं जे काही हेड आहे तर ते हेड त्या ठिकाणी कसं असणारे ब्राऊन कलरचं हेड असणारे सिलेंड्रिकल असणारे फ्लिशी असणारे रिंकल्ड फाउंड ऑलवेज इनसाइड द ग्रेन अँड इट हॅज ए ब्राऊन हेड. त्याच्यानंतर लाईफ स्टेजेस त्या ठिकाणी जर बघितलं आपण तिचं तर त्याच्यामध्ये आपल्याला दिसतात बघा एग असेल लार्वा असेल. लार्वा थोडीशी त्या ठिकाणी करोड शेप असणारे. ती जी काही लार्वा आहे ती लार्वा त्या ठिकाणी फुल्ली मॅच्युअर लार्वा असेल 1 मीटरपर्यंत 1 सेंटीमीटरपर्यंत तिची त्या ठिकाणी काय असणारे लेंथ असणारे. त्याच्यानंतर ती जी काही लार्वा आहे तर जी लार्वा इज कन्वर्टेड इन टू प्युपा.
प्युपल स्टेज इनसाइड द ग्रेनच्या आतमध्ये त्या ठिकाणी काय होते, जी काही प्युपल स्टेज आहे तरी त्या ठिकाणी कंप्लीट होते आणि अडल्ट ही त्या ठिकाणी काय होणार आहे, तिथनं इमर्ज आउट होईल आणि एक हार्ट शेप त्या ठिकाणी स्ट्रक्चर तयार करत असते. लाईफ सायकल त्या ठिकाणी जर बघितलं आपण त्यांची, द मॅच्युअर फिमेल लेज अप टू 90 एग्ज सिंगली ऑन दी सीड ऑर ऑन दी पॉट्स इन द फील्ड. जी काही मॅच्युअर फिमेल असेल तर ती त्या ठिकाणी काय करते, 90 एग्ज त्या ठिकाणी ले करत असते, सिंगली ऑन दी सीड्स ऑर ऑन दी पॉट्स इन द फील्ड. सीड्समध्ये किंवा फील्डमध्ये त्या ठिकाणी काय करते, ती 90 एग्ज त्या ठिकाणी ले करत असते. द इन्क्युबेशन पिरियड इज 4 to 6 days. जो काही एगचा इन्क्युबेशन पिरियड असेल तर हा त्या ठिकाणी काय असणार, 4 to 6 days इन्क्युबेशन पिरियड असेल. आणि आफ्टर 4 to 6 days एग इज हॅचिंग. एग हॅचिंग म्हणून त्याच्यापासून काय होणार आहे, लार्वा इमर्ज आउट होईल आणि तो जो काही लार्वा आहे तर तो लार्वा होरॅशियसली त्या ठिकाणी काय करतो, सीड ग्रेनवरती त्या ठिकाणी फीड करण्याचं काम करत असतो. द यंग लार्वा बरो इन टू द ग्रेन अँड फीड इनसाइड 2 to 3 weeks अंडरगोईंग 4 to 5 molt. तो जो काही लार्वा असेल तर तो लार्वा त्या ठिकाणी जर बघितला आपण तर द यंग लार्वी बरो इन टू द ग्रेन. ती जी काही यंग लार्वी तर ही त्या ठिकाणी काय करते, जी काही ग्रेन आहे तर त्या ग्रेनला त्या ठिकाणी काय करते, बरो करत असते. यंग लार्वा बरो इन टू द ग्रेन अँड फीड इन टू 2 to 3 weeks. 2 to 3 weeks ती जी काही लार्वी आहे तर ती लार्वी त्या ग्रेनमध्ये त्या ठिकाणी काय करते, फिडिंग करत असते. स्टारची कंटेंटला त्या ठिकाणी पूर्णपणे इट करते. अंडरगोईंग 4 to 5 molt तिची त्या ठिकाणी काय होणार आहे, कंप्लीट होणार आहे. आणि आफ्टर 4 to 5 molt कंप्लीट झाल्याच्यानंतर ती जी काही लार्वी तर ही फुल्ली ग्रोन लार्वी त्या ठिकाणी काय होणार आहे, तयार होणार आहे. अँड दिस फुल्ली ग्रोन लार्वी इज अबाउट 1 centimeter लॉंग. ती फुल्ली ग्रोन लार्वी त्या ठिकाणी काय असणार आहे, 1 centimeter इतकी त्या ठिकाणी लॉंग असेल, व्हाईट कलरची असणारी, कर्वड इन अपीअरन्स असणारी. प्युपेशन ऑकर्स विदिन द ग्रेन ऑर ग्रेन डस्ट अँड टेक्स अबाउट 7 days टू कम्प्लीट. ते जी काही प्युपल स्टेज आहे तर इनसाइड द ग्रेनच्या आतमध्येच तिची प्युपेशन स्टेज त्या ठिकाणी कंप्लीट होईल किंवा प्युपल स्टेज कंप्लीट होते. ऑर ग्रेन डस्ट अँड टेक्स अबाउट 7 days टू कम्प्लीट. ते कंप्लीट होण्यासाठी त्याला किती 7 days त्या ठिकाणी लागतात. ते 7 days प्युपल स्टेज कंप्लीट होते आणि अडल्ट इमर्ज फ्रॉम ग्रेन आफ्टर कटिंग ए स्मॉल राउंड होल 6 to 7 generation in 6 to 7 generation in a year of the pest are common in India. ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी जर बघितलं आपण तर जी काही अडल्ट आहे तर ती त्या ठिकाणी इमर्ज आउट होते फ्रॉम दी ग्रेनमधनं त्या ठिकाणी अडल्ट इमर्ज आउट होते. आफ्टर कटिंग ए स्मॉल, ती जी काही ग्रेन आहे तर त्याला स्मॉल कट त्या ठिकाणी ते देतं आणि एक राऊंड होल त्या ठिकाणी क्रिएट होतं. त्या होलमधनं ती अडल्ट त्या ठिकाणी काय होणार आहे, बाहेर येणार आहे. आणि 6 to 7 generation इन ए इयरमध्ये तिची किती जनरेशन, टोटल 6 ते 7 जनरेशन त्या ठिकाणी होतात. ते ऑफ द पेस्ट आर कॉमन इन इंडिया. नेचर ऑफ डॅमेज जर बघितलं आपण तिचं ॲक्च्युली कशा प्रकारे डॅमेज करते. पेस्ट अटॅक लिग्युमिनस स्पॉट्स इन द फील्ड फॉर्म व्हेअर दे आर कॅरीड टू द स्टोरेज गोडाऊन्स. ते गोडाऊनमध्ये स्टोअर करून ठेवलेले जे काही धान्य असेल किंवा लिग्युमिनस क्रॉप असेल, शंगावर्गीय जे काही क्रॉप म्हणतो आपण, तर त्यांच्यावरती हे जास्त करून त्या ठिकाणी अटॅक करत असतात. ते जे गोडाऊनमध्ये मोठ्या गोडाऊनमध्ये स्टोअर करून ठेवलेलं जे काही धान्य असेल, सीड असेल किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आपण जर बघितलं मूग असेल, त्याच्यानंतर ग्रॅम, तूर, लंग, बीन, मसूर अँड उडीद आर जनरली इन्फेस्टेड व्हेन द ग्रेन इज होल. तर ह्याच्यावरती त्या ठिकाणी काय केलं जातं, ते मोठ्या प्रमाणावरती हे जे काही पेस्ट आहे तर ही त्या ठिकाणी ह्याच्यावरती फीड करण्याचं काम करत असतं. ते म्हणजे जास्त करून ह्या ज्या काही डाळी याच्यामध्ये उडीद असेल, मसूर असेल, तूर असेल, त्याच्यानंतर उडीद असेल, तर ह्या ज्या काही डाळीचे प्रकार आहे तर ह्यांच्यावरती जास्त करून हे काय करतं, ते अटॅक करण्याचं काम करतं. ते किंवा जे काही ग्राम असेल, मूग असेल, यांच्यावरती जास्त अटॅक करतात. ते जनरली इन्फेस्टेड
व्हेन द ग्रेन इज होल ग्रेनला त्या ठिकाणी काय करतात ते इन्फेस्ट करण्याचं काम करतं ते. लार्वी बोर इन टू द पल्सेस अँड ग्रेन्स अँड फीड अँड डेव्हलप इनसाइड द इन्फेस्टेशन इन केस ऑफ ग्रेन in early stages cannot be detected since the hole through which the larva enters is very minute. जी काही अर्ली स्टेज आहे तर अर्ली स्टेजमध्ये ग्रेनची जी काही अर्ली स्टेज असेल तर त्याच्यामध्ये होल ही लवकर त्या ठिकाणी डिटेक्ट होत नाही, किंवा जे काही अर्ली स्टेजेसमध्ये त्या ठिकाणी होल लवकर त्या ठिकाणी डिटेक्ट होत नाही, डिटेक्शन त्या ठिकाणी त्याचं दिसून येत नाही. पण थ्रू विच लार्वा इंटर्स इज व्हेरी मायन्यूट, तो जो काही लार्वा येतो तो व्हेरी मायन्यूट त्या ठिकाणी काय होतं त्याच्यामध्ये एंटर झालेला असतो. आणि द डॅमेज ग्रेन आर हॉलो इनसाइड, डॅमेज केलेला जो काही ग्रेन आहे आत्म पूर्णपणे हॉलो बनतो आणि वरून फक्त एक त्याचं त्या ठिकाणी कवरिंग किंवा एक शेल लाईक स्ट्रक्चर त्याच्यावरून तयार होतं. आतमधला जो काही पार्ट आहे हा पूर्णपणे हॉलो बनतो, मोकळा बनतो. बिअरिंग ए स्मॉल होल अँड आर अनफिट फॉर ह्युमन कन्झम्पशन, त्याला पूर्णपणे एक स्मॉल होल तिथे तयार होतं आणि ते स्मॉल होल तयार झाल्यामुळे आतमध्ये एक कॅव्हिटी त्या ठिकाणी तयार होईल. ते पूर्णपणे एक होल क्रिएट झाल्यामुळे ह्युमन कन्झम्पशनसाठी पण ते अनफिट असणारे किंवा सोईंग पर्पजसाठी पण आपण त्यांना जास्त यूज करू शकत नाही. कंट्रोल मेजर याचे जर बघितले आपण, कल्चरल कंट्रोल कॅन बी अचीव बाय ग्रोविंग ससेप्टिबल्स crop at least a kilometer away from the storage godown, which are main source of infestation. Fumigation with the methyl bromide in the store is very effective, but a proper precaution must be taken because of the grain high toxicity of this compound. ही जी काही मिथाईल ब्रोमाइड आपण त्या ठिकाणी त्याचं फ्युमिगेशन करतो, तर ते फ्युमिगेशन करत असताना त्याची खूप जास्त त्या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यावी लागते, किंवा ते जे काही फूड ग्रेन्स आहे याची खूप जास्त आपल्याला काळजी घ्यावी लागते. का तर ते जी काही मिथाईल ब्रोमाइड आहे तर ही खूप जास्त हायली टॉक्झिक आहे. तो जो काही मिथाईल ब्रोमाइड आहे तर हा एक टॉक्झिक सबस्टन्स आहे. त्याच्यामुळे ते फीड करत असताना त्या ठिकाणी किंवा फ्युमिगेशन करत असताना जास्त करून जे काही धान्य आहे तर ह्याच्यावरती तो त्या ठिकाणी स्प्रे नाही झाला पाहिजे. तो जे काही बॅग्स असेल, गनी बॅग्स असेल किंवा त्याच्यावरती त्या ठिकाणी त्याचं फ्युमिगेशन झालं पाहिजे. आणि जास्त करून जे काही धान्य आहे किंवा जे काही पल्सेस असेल तर ते जास्त त्या ठिकाणी टॉक्झिक नाही बनले पाहिजे. रिमेनिंग मेजर्स आर सेम ॲज अ राईस विल, बाकीचे जे काही मेजर कंट्रोल आहे तर हे जसं राईस विलचे जे काही मेजर कंट्रोल आहे तर हेच आपण याला त्या ठिकाणी यूज करत असतो.